पहिलं प्रेम हे सर्वांना आयुष्यभर लक्षात असतं. ते कुठल्या वयात झालं हे कधी कोणाला सांगायचं नसतं. खरं तर ते लहानपणीचं अगदी निरागस प्रेम असतं. कोणाला 5वीत, कोणाला 10वीत, तर कोणाला 2रीतच ते होत असतं. कोणाला 5वीत, कोणाला 2रीत, तर कोणाला 10वीत 2रीतच ते होत असतं. पहिलं प्रेम हे सर्वांना आयुष्यभर लक्षात असतं. मला वाटतं हे साधारण आपल्या शाळेवरच्या मुलीवरच होत असतं. मला वाटते साधारण हे आपल्या शाळेवरच्या मुलीवरच होत असतं. तिने आपल्याकडे बघितलं याच्यावरच आपलं मन फुलून जात असतं. ती आपल्याशी बोलली तर हृदय आपलं जोरात धावत असतं. पहिलं प्रेम हे सर्वांना आयुष्यभर लक्षात असतं. ती कुणाशी व कोणी तिच्याशी बोललं तर मन आपलं जळत असतं. ती आपली समजूत काढणार नाही तरी आपण रुसायचं असतं. तिला कधीतरी आपल्या रागातलं प्रेम कळेल असं मनातल्या मनात पुन्हा पुन्हा म्हणायचं असतं. पहिलं प्रेम हे सर्वांना आयुष्यभर लक्षात असतं. माझं मला माहीत नाही पण ती पहिली यावी याच्यावर माझं जास्त लक्ष असतं. मला माहीत नाही पण ती पहिली यावी याच्यावर माझं जास्त लक्ष असतं. खरं तर माझे हे गुण तिला मिळावे असं माझं म्हणणं असतं. तिला सगळ्यांनी चांगलं म्हणावं असं माझं म्हणणं असतं. पण माझ्या आधी कोणी तिचं कौतुक करावं हे मला पटत नसतं. पहिलं प्रेम हे सर्वांना आयुष्यभर लक्षात असतं. थोडे मोठे झालो तर हे प्रेम आणखी वाढत असतं. ती शाळेत आली की नाही याच्यावरच आपलं पूर्ण लक्ष असतं. तिला बक्षीस मिळालं तर ते आपल्याला स्वतःच वाटत असतं. शिक्षकांनी शाबासकी तिला दिली पण मिरवायचं आपण असतं. पहिलं प्रेम सर्वांना हे आयुष्यभर लक्षात असतं. जास्तीत जास्त लोकांचं हे प्रेम एकतर्फीच असतं. कारण तिला सांगायचं धाडस आपलं होत नसतं. आणि धाडस जेव्हा होतं तेव्हा तिला कोणीतरी दुसरं मिळलं असतं. मात्र आयुष्यभर कधीही तिचं नाव जरी आठवलं तरी चेहऱ्यावर आपोआप एक स्मित येत असतं. स्मित म्हणजे स्माईल. पहिलं प्रेम हे सर्वांना आयुष्यभर लक्षात असतं. तो थैंक यू. तो अभी ये पहली प्यार की बात है और अभी कुछ दिनों पहले उससे मिलने की बात हुई तो हम लोग मिले. तो उसके बाद एक छोटी सी शायरी, ये हिंदी में है, आपको ज़्यादा अच्छे से समझ